क्षेत्री 12 लिंगे 12 ज्योती तिथे नांदे शंभू कैलासाचा पती तिथे नांदे शंभू कैलासाचा पती। नमस्कार गावातल्यानो, मी संजोग आम्ही सिंधुदुर्गकर या चॅनेलवर तुमचं परत एकदा मनापासून स्वागत आहे। तर आज दसऱ्याचा कार्यक्रम तर आज आम्ही आमच्या गावच्या मंदिरात जातलो। तर सुकळवाड ही आमची वाडी पडता आणि आमचा मूळ गाव तळगाव पडता। तर तळगावच्या रामेश्वर मंदिरात आज दसऱ्याचा कार्यक्रम मोठ्या प्रमाणावर साजरो केलो जाता। थंय देवांची लग्न पण लागतात। तर सगळा तुमका आज ह्या व्हिडिओतनं दाखवतले। तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडलो तर लाईक करा जाताना आणि चॅनेलवर जर नवीन असला तर चॅनेल आधी सबस्क्राईब करा आणि आपले घटस्थापनेचो एक व्हिडिओ काढलेलो प्लस आपले कोकणात गरबा किती मोठ्या प्रमाणावर साजरे केले हे 2-3 व्हिडिओ जे आताचे नवरात्रीतले आहेत ना त्या सगळ्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे। एकदा डिस्क्रिप्शन चेक करा आणि हे सगळे व्हिडिओ एकदा बघा, तुमका नक्की आवडतले। तर आणि एक सांगूचा रावला, इंस्टाग्राम आणि फेसबुक इकडे दोन्ही जागांवर आपले पेज असत, तिकडे जाऊन फॉलो आणि लाईक करा म्हणजे तुमका इतरही बारीक सारीक अपडेट कायम मिळत राहतले। तर चला आता जाऊया तळगावात, बघूया मंदिरात काय कार्यक्रम सुरू होतात। तर हे आम्ही सुकळवाडीतनं तळगावात जाऊन निघालो। तर सुकळवाड स्टँड वरनं मालवण साईडीन थोडा पुढे येऊन लेफ्ट मारलो की सरळ तळगाव मंदिरात आपण जातो। आता दसरो म्हणजे ह्या कार्यक्रमाचं महत्व काय आहे ना, ह्या फक्त कोकणातल्याच माणसाक माहित आहे। ह्या कार्यक्रमासाठी लोक बाहेर सून आपल्या घराकडे येतात ह्यो कार्यक्रम साजरो करून। तर आता एवढो प्रवास करून आपण रामेश्वर मंदिराकडे पोहोचलो। तर आता चला मंदिरात जाऊया आणि दर्शन घेऊया। सगळ्यात पहिला मंदिराच्या बाजूक बघा नारळ केळी अगरबत्ती घेऊन विकणारी लोक पण बसली आहेत। दैत्य दूषण करी निर्दाळण हुंकाराने त्रिपुरारी दैत्य दूषण करी निर्दाळण हुंकाराने त्रिपुरारी तोच रुद्र सहज होय गवयाचा कैवारी तोच सांब झालासे तोच सांब झालासे महाकालेश्वर चित्ता काठी तिथे नांदे शंभू कैलासाचा पती तिथे नांदे शंभू कैलासाचा पती। 9 दिवस घटस्थापना करू जा आपण रुजवान घालतो ना, आता घट उतले बरोबर तर रुजवान घेऊन या नंदीवर घालतात। बघा किती भारी वाटता। मंदिरात येताना ज्यांच्याकडे घट बसतात ना ती लोक दसऱ्या दिवशी सगळी जण रुजवान घेऊन येतात आपापल्या घराकडे। आता आम्ही पण घटस्थापनेचा व्हिडिओ केलेलो असा, तो बघूक नसलास तर डिस्क्रिप्शन मध्ये मी लिंक देतोय, थंय जाऊन पूर्ण व्हिडिओ नक्की बघा। रामेश्वर मंदिराच्या मागे अनेक मंदिरा तर थंय पण जाऊन आपण दर्शन घेऊया। रावणासी फसवुनी गजानने बसविले ते हे ज्योतिर्लिंग वैजनाथ। रावणासी फसवुनी गजानने बसविले ते हे ज्योतिर्लिंग वैजनाथ। देवांचे ही धन्वंतरी ज्याच्या मध्ये प्रवेशले ते हे
ज्योतिर्लिंग वैजनाथ छाये परी जिथे आहे संगती पार्वती तिथे नांदे शंभू कैलासाचा पती. तर आता ह्या ग्रामदेवताचे खांब असतात हे, तर हे खांब ह्या मंदिरात असतात आणि देवाची पालखी रामेश्वर मंदिरात असतात, म्हणजे पुढच्या मंदिरात मगाशी आपण गेलो थंय. याच खांबांची नटवून दसऱ्या दिवशी लग्न लावतात, ती आता दाखवतलंय मी तुमका पुढे. तर आम्ही आता लवकर इल्लो 2-2:30 वाजता, पण देवांची लग्न 4:30-5 वाजता लावतात, त्याच्यामुळे आता थोडा वेळ मंदिरात बसलो आम्ही. तर आता गर्दी बघा हळूहळू होऊक सुरू झाली आहे. चला देवांचे खांब आता इलेले आहेत मागच्या मंदिरात ना, तर आता इकडे बाजूक मंदिराच्या लग्न लावतले. तर आता तुमचं पूर्ण दाखवतलंय मी, व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर हे आता खांब येऊन उभे राहिलेले असत. आता ही वाट बघितली जातात ही आमच्या देवळातल्या पालखी.
देवांची आता लग्न लागलेली असतात. आता गाठभेट करून मंदिराकडे देव जातो. हे आता लग्न झालेलं असा आणि मंदिराकडे देव दिलेले असत. आता काय रीतिरिवाज असत ते पूर्ण करून मंदिराभोवती देव प्रदक्षिणा करतले. प्रदक्षिणा घालून झाल्यावर जे खांब घेणाऱ्यांवरती वारी येतात त्या वाऱ्यांका लोक आता ज्यांका त्रास होतात आणि ज्यांका पीडा असत, घरात क्लेश होतं असे प्रश्न देवाक विचारले जातात. मग ते वाऱ्यांच्या रूपातनं जी काही त्यांची ह्या असं उठतं त्या सांगितला जाता देवांकडे. तर तो कार्यक्रम आम्ही कॅप्चर करूक ना आमका जरा घराकडे लवकर जायचा होता, त्याच्यामुळे व्हिडिओ इतकोच होतो. तर आता आम्ही घराकडे जाऊक निघालेलो. पण घराकडे जाताना वातावरण बघा कसला झाला, पावसाळी मस्त पैकी. आणि असा म्हटला जाता इकडे की देवांची लग्न लावूक दसऱ्या दिवशी पाऊस येताच येता 100%. तर बघलाच गावातल्यानो आज मी तुमका देवांची लग्न वगैरे कशी होतं आणि देवळात कार्यक्रम दसऱ्याचो कसो केलो जाता आमच्या तळगावात रामेश्वर मंदिर या सगळा तुमका ह्या व्हिडिओत मी दाखवलं. आता तुमका व्हिडिओ आवडलो तर एक लाईक करा व्हिडिओ. चॅनेल वर नवीन इला असलास तर सबस्क्राईब करा चॅनेल. आणि आमचो चॅनेल फेसबुक आणि इंस्टाग्राम वर पण असा, त्याचे लिंक मी देतोय डिस्क्रिप्शन मध्ये. एकदा डिस्क्रिप्शन चेक करा, थंय जाऊन फॉलो आणि लाईक करा. आणि इतरही 2-3 व्हिडिओ नवरात्रीतल्या असत डिस्क्रिप्शन मध्ये, मग ते पण नक्की आवर्जून बघा व्हिडिओ. तुमका नक्की व्हिडिओ आवडला. तर आजच्या व्हिडिओत इतक्याच होता. भेटाय खायच्या तरी पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत काळजी घ्या आपली.